सगळ्या बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राइब करा वज्रधारी न्यूज आणि प्रेस करा बेल आयकॉन. ब्रँडेड शोरूम मधून शॉपिंग, प्रशस्त आणि आलिशान फूड कोर्टच्या डिशेसच्या टेस्ट, गेम झोन मध्ये फ्रेंड्स आणि फॅमिली सोबतची मस्ती आणि मल्टीप्लेक्स मधील फिल्म्सच्या ऍक्शन्स इमोशन्स, या प्रत्येकाच्या मनातील सुप्त इच्छा आणि वैभवशाली जीवनशैलीचा एक नमुना म्हणजे सूर्या विटा शॉपिंग मॉल. देशभरातील स्वच्छ शहरांपैकी एक असणाऱ्या विटा शहरात लवकरच आपल्या सेवेत. जगमध्ये काँग्रेस नेत्यांचे भाजपवर जोरदार टीकास्त्र. काँग्रेसच्या कार्याध्यक्ष सुयश शिंदे व नगरसेवक भूपेंद्र कांबळे यांनी लागली तो. नमस्कार, मी तेजस्विनी कराडे, तुम्ही पाहताय वज्रधारी न्यूज. आमदार विक्रमसिंह सावंत यांनी अल्पावधीतच जत तालुक्यात 55 कोटींची कामे मंजूर करून घेतली आहेत. आणखी कोट्यवधीची कामे प्रस्तावित असून ही कामे लवकरच मार्गी लावणार असल्याचे काँग्रेस कार्याध्यक्ष सुजय शिंदे यांनी सांगितले. माननीय आमदार विक्रमसिंह दादा हे निवडून आल्यानंतर विरोधकांकडून आरोप झाले की काहीच विकास कामं झालेली नाहीत, कुठलीच विकास कामं चालू नाहीत, थोडा त्यांचा अभ्यास कमी आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. कारण जवळजवळ 55 कोटीची कामं सध्या जत तालुक्यामध्ये जत शहरासहित सुरू आहेत. त्यात मग आमदार फंडातली जवळजवळ 4.5 कोटीची कामं आहेत, त्याचबरोबर तुम्हाला सांगतो 25-15 मधून 5.75 कोटीची कामं आहेत, सामाजिक न्याय विभागाकडून जवळजवळ 2 कोटीची कामं आहेत, एसआरमधून 5.92 कोटी कामं आहेत, बजेटमध्ये जवळजवळ 20.40 लाख रुपयाच्या कामांची तरतूद चालू आहे, त्यातून कामं तरतूद केली आहे. नाबार्डमधून 6.50 लाखाची कामं चालू आहेत. नगरोत्तांमधून जत शहरासाठी 2 कोटीचा विशेष निधी दादांनी मंजूर करून आणलेला आहे, त्याची सुद्धा कामं चालू आहेत. DPDCमधून जवळजवळ 8 कोटीची कामं चालू आहेत. म्हणजे हे जे आकडे सांगितले आहेत किंवा विभागावर तुम्हाला जी माहिती दिलेली आहे या विभागातून ही कामं चालू आहेत. आणि उगीच अज्ञानपणानं काय पण आरोप बेचोडपणानं आरोप करायचे, लोकांची दिशाभूल करायची. आज विरुळ जिल्हा परिषद गटामध्ये जवळजवळ 1 कोटी रुपयाची विकास कामं सुरू आहेत आणि 1 कोटी रुपयाची कामं प्रस्तावित, म्हणजे आता तिच्या अंतिम टप्प्यामध्ये काम करत. जत शहरासाठी दादांनी नळ पाणी पुरवठा योजनेची जवळजवळ 55 कोटीची एक योजना तयार केली, ती सुद्धा तांत्रिक मंजुरीसाठी पुण्याच्या ऑफिसमध्ये आहे. म्हणजे काय तर एक विजन घेऊन जाणारा एक नेता आमदार आपल्या तालुक्याला मिळालेला आहे. आणि कुठंतरी अशा पद्धतीनं एखाद्या सामान्य माणसाला पुढं करायचं आणि काहीतरी बेचोड आरोप करायचे असे हे आरोप थांबावे. विकास कामाला आपणही मदत करावी, विकास कामांची स्पर्धा करावी. तुम्ही तुमच्याकडे कोण आमदार असतील, खासदार असतील, त्यांच्या फंडातून कामं आणा ना. आज खासदार फंडातून किती कामं झालीत आपण विचारतोय का? किती खासदार फंड आमच्या तालुक्यात आला आहे कोण विचारतोय का? परंतु आम्हाला काय त्याच्याशी घेणं देणं नाही, आम्हाला काम करायचं आहे, आम्ही विकास कामं करत राहणार आहे. आपण फक्त विकास कामं जी झालेली आहेत ही लोकांपर्यंत कळली पाहिजेत, तुमच्या माध्यमातून कळावी हीच वेळ. म्हणजे पुणे आमदार 1 टक्केवरीचे आमदार म्हणून तिने आरोप केला आहे, त्याबद्दल दुसऱ्या कसं आहे, अशा माणसाला टक्केवारी द्यायची घ्यायची सवय त्याला, म्हणजे कसं असते त्या गोष्टीत तो सगळ्या माणसांना तो बघत असतो. उद्या एखाद्या पत्रकाराला जरी गेली तरी हा पत्रकार सुद्धा मला विकत मिळू शकतो, विकत जाऊ शकतो अशा पद्धतीने त्याचा आरोप होऊ शकतो. त्यामुळे त्याला सगळं त्या जगात विकत आहे, विकत मिळते असं त्याचं आहे. दादांना काही गरज नाही, दादांनी आरोप जे केलेले आहेत हे केवळ बालिशपणाचं लक्षण आहे, बालिशपणानं त्याने केले. त्याच्या आरोपाला आम्ही काहीच हे करत नाही, खंडन करतो. तसेच जत भाजपामध्ये 3 गट असल्याचेही त्यांनी सांगितले. आमदार सावंत यांच्या नेतृत्वाखाली गेली 2 वर्ष जत शहरासह तालुक्यात विकासात्मक दृष्टिकोनातून अनेक विविध विकास कामे केली जात आहेत, मात्र ही विकास कामे पाहता माजी आमदार विलासराव जगताप यांना पोटसुळी उठली आहे. त्यामुळे त्यांनी काही माथे फिरू व पवनच्या एजंटामार्फत आमदार सावंत यांच्यावरती बिनबुडाचे आरोप केले. इथून पुढील काळात असे आरोप झाल्यास त्यास जशास तसे उत्तर दिले जाईल असा इशारा नगरसेवक भूपेंद्र कांबळे यांनी दिला. आदरणीय आमदार विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली गेली 2 वर्ष झाली जत तालुक्यामध्ये जत शहरामध्ये विकासात्मक दृष्टिकोन ठेवून विविध विकास कामे केली जात आहेत. हे कामे करत असताना त्यांनी अनेक प्रश्न आपल्या विधानसभेमध्ये मांडलेले आहेत, पण हे सर्व करत असताना माजी आमदार विलासरावजी जगताप साहेब यांच्या पोटसूळ झालेला आहे. कारण काय माथे फिरू आणि पवनचक्की एजंट यांच्या मार्फत आमदार विक्रमदादा सावंत यांच्यावर चिखलफेक
करण्याचा प्रयत्न काही जण करत आहेत. जर हा विषय किंवा हे प्रकरण या ठिकाणी जर नाही थांबलं तर त्याला जशाच तसे उत्तर याच्यापुढे काँग्रेस पक्ष विक्रम फाउंडेशन देणार आहे. विरोधकांनी जे बोलके पोपट सोडले आहेत त्यांचे कोणतेही सामाजिक व राजकीय योगदान नसताना त्यांनी आमदार सावंत यांच्यावर बिनबुडाचे आरोप करू नयेत, अन्यथा त्यास जशास तसे उत्तर दिले जाईल असा इशारा विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज निकम यांनी पत्रकार परिषदेत दिला. जे बोलके पोपट बोलायला सोडलेले आहेत त्यांचं कुठलंही सामाजिक योगदान नाही, सामाजिक कार्यातही नाही, राजकीय कार्यातही नाही. असे जे बोलके पोपट आहेत, जे पवनचक्कीचे एजंट, रस्त्याच्या कामाचे एजंट म्हणून काम करतात, हे बोलके पोपट त्यांनी बंद करावे, अन्यथा जशाच तसे उत्तर दिले जाईल. यावेळी अशोक बनेनवर, समाधान शिंदे, संतोष काळे उपस्थित होते. जॉकेश अधाटे, निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी बघत राहा वर्षधारी न्यूज. अभ्यासासाठी विद्यार्थ्यांना आता पुणे, मुंबई, दिल्लीला जायची गरज नाही. वज्रधारी करिअर अकॅडमी आपल्यासाठी घेऊन आली आहे शांत आणि अभ्यासपूर्ण वातावरण असणारी अद्यावत आणि सुसज्ज अभ्यासिका. अभ्यासिकेची वैशिष्ट्ये: 10वी 12वी आणि स्पर्धा परीक्षांच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रवेश, स्वतंत्र कंपार्टमेंट, हाय स्पीड वायफाय, CCTV, लॅपटॉप आणि मोबाईल चार्जिंग व्यवस्था, पिण्यासाठी शुद्ध पाणी, मुला मुलींसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था आणि स्वच्छता ग्रहाची सोय. तेव्हा आजच भेट द्या वज्रधारी करिअर अकॅडमी, जय माता दी बिल्डिंग, हिमालय कोल्ड्रिंक्स शेजारी, लेंगरे रोड, विटा.